स्वप्नांच्या पलीकडे श्रेयस। हाँ सर। मला वाटतं तू पुन्हा एकदा विचार कर। कसला? प्रेझेंटेशनचा। सर मी सांगितलं। अरे पण तू स्वतः का नाही प्रेझेंटेशन देते? सर ऍक्च्युली मीच प्रेझेंटेशन देणार होतो सर। मग पण सर थोडा प्रॉब्लेम असा झाला की सर थ्रोट इन्फेक्शन झालं आहे मला, त्यामुळे प्रेझेंटेशन देताना जर खोकला वगैरे आला तर ते बरं दिसणार नाही सर। सो दॅट मी वैद्यूला सांगितलं। ठीक आहे, पण श्रेयस यामध्ये जर का काही चूक झाली तर त्याला संपूर्णपणे तू जबाबदार असशील। येस सर। हॅलो सर। हॅलो एव्हरीबडी, प्लीज हॅव अ सीट। लेडीज अँड जेंटलमॅन, आपण शहापूरजवळ एक नवीन रो हाऊसेसचं प्रोजेक्ट तयार करतो आहे आणि माझ्या स्टाफनं त्या प्रोजेक्टवर एक प्रेझेंटेशन तयार केलेलं आहे। आय होप की तुम्हा सगळ्यांना ते प्रेझेंटेशन आणि तो प्रोजेक्ट नक्कीच आवडेल। सो मिस्टर पाटकर। येस सर। यू कॅन स्टार्ट। शुअर सर। हॅलो एव्हरीबडी, लेट मी इंट्रोड्यूस मिसेस वैदेही पाटकर। ती तुम्हाला या प्रोजेक्ट संदर्भातलं प्रेझेंटेशन देईल। वैदेही प्लीज। येस। हॅलो एव्हरीबडी। हॅलो। ओ गॉड, ही कोणती फाईल उचलून आणली मी? मेले म्हणजे प्रेझेंटेशनची फाईल घरीच राहिली? प्रेझेंटेशन शॉर विथ द प्रेझेंटेशन। रो हाऊसेस, शिवापूरचं रो हाऊसेसचं हे प्रोजेक्ट जे आहे ते आपल्याला निसर्गाच्या जवळ नेणारं प्रोजेक्ट आहे। हे अशा प्रकारे डिझाईन केलंय ना की मध्यमवर्गीय आणि श्रीमंत अशा दोन्ही लेवलच्या माणसांना ते अट्रॅक्ट करू शकेल। That's it. Successful row houses are right here. So, ladies and gentlemen, I think that's all for the day. बाजूच्या बँक्वेट हॉल मध्ये तुम्हा सगळ्यांच्या चहा पाण्याची व्यवस्था केली। So please. Thank you, sir. श्रेयस तुम्ही पण या। हो सर, आलोच। अरे सोड ना यार वैदू, अरे तू काय प्रेझेंटेशन केलंयस? अगं तू लोकांना खेळून ठेवलं होतं अक्षरशः, क्लायंट सगळे असे अवाक होते। बास काहीतरी बोलू नको। अरे शपथ शपथ खरं सांगतोय मी, मला मला आश्चर्य वाटतं की तू चांगलं प्रेझेंटेशन कसं काय केलंस वेळेवर। सगळे एकदम शॉक, मी पण एकदम गोंधळून गेलो की अरे ही तीच मुलगी का जी सकाळी सांगत होती की श्रेयस माझ्याकडून नीट होणार आहे का रे, मला सगळं संपणार आहे का रे। अरे अरे मिरेकल। पण प्रेझेंटेशन आवडलं असेल ना? अगं आवडल्याशिवाय का कडकडून टाळ्या वाजवल्या सगळ्यांनी? बघ
वैदेही, आय एम रिअली व्हेरी सॉरी तुला अंडर एस्टिमेट केल्याबद्दल. इट्स ओके सर. आणि श्रेयस, तुलाही सॉरी तुझ्या निवडीवर शंका घेतल्याबद्दल. सर काहीतरीच काय. ओके. अरे कसला कॉन्फिडन्स आहे हिच्यामध्ये. पहिल्या खेपेतच प्रोजेक्ट अप्रूव. या कंपनीच्या इतिहासात तरी असं पहिल्यांदाच घडलंय. सिरियसली? अगं एका रात्रीत तू एवढा अभ्यास करू शकतेस. आय एम शुअर तू जर का या टीमचा भाग बनलीस ना तर चमत्कार घडवशील, चमत्कार. आणि हे मी तोंड ऐकलं म्हणत नाहीये बरं का. श्रेयस, मला वाटतं खरंच हिनं ऑफिस जॉईन करावं. ही खूप कॅपेबल आहे. मग सर बायको कोणाची आहे. एनिवे खूप छान प्रेझेंटेशन झालं. बरं श्रेयस, आता ती फाईल मला दे. मी त्यातले डिटेल्स क्लायंटला फॉरवर्ड करतो. शुअर सर. सर ही फाईल मी नंतर पाठवू का? आत्ता का नको? कारण पाटकरांच्या घरातले टेलिफोन आणि लाईट बिल्स तुम्ही कसे फॉरवर्ड करणार सर? काय? मी घरातून चुकीची फाईल घेऊन आले होते. ओ माय गॉड. अगं मग तू प्रेझेंटेशन कसं काय केलंस? माहीत नाही सर, म्हणजे काल रात्री मी एवढं टेन्शन घेतलं होतं की जवळपास सगळं पाठांतरच केलं होतं, त्यामुळे कदाचित. धन्य आहे बाई तुझी, धन्य आहे. श्रेयस, अरे तुझी बायको म्हणजे मिरॅकल आहे, मिरॅकल. अरे तुम्ही दोघं जर का एकत्र या क्षेत्रामध्ये उतरलात ना तर कुठच्या कुठे पोहोचाल. देव तुम्हाला सद्बुद्धी देव. ऑल द बेस्ट. थँक यू. एक मिनिट, आई शप्पत तू कसं काय प्रेझेंटेशन दिलंस? इट्स इझी. हे बघ, अशी फाईल घ्यायची, ती कॉन्फिडेंटली ओपन करायची आणि दिसत काय समोर लाईट बिल, टेलिफोन बिल. मी सांगितलं होतं की नाही तुला तर नक्की यश मिळणार. माझी सुने ती प्रत्येक कामाचं ती सोनच करणार. खरंच वैदी, तू नोकरीचा विचार करायला हवास. नाही म्हणजे मला काय म्हणायचंय की हिच्यात क्षमता आहे, तू हुशार आहेस, त्याचा उपयोग करून घे ना. हा आणि सोन्याला पण मदत होईल. आणि समोरून ते ऑफर देतात ना तुला, काय रे श्रेयस? मला असं वाटतं की वैदूने हा प्रस्ताव स्वीकारावा. बघा बोलतो. सगळे पोचलो आम्ही व्यवस्थित घरी. उत्तम आहे सगळं रे. अरे सोनूच्या छातीत खूप कफ झाला होता पण डॉक्टरने काढून टाकलाय सगळा. दोन दिवसात ठणठणीत बरी होईल म्हणाले. हो झोपली. बाय. देवाचे उपकारच झाले म्हणायचे. अगदी खरंय तुझं आई, आजचा दिवस सर्वार्थाने चांगला निघाला. वैद्याचं प्रेझेंटेशन पण उत्तम झालं आणि बाळाची तब्येत पण ठीक निघाली. पण दादा एकटा कसा आला?
वहिनी कुठे? काही करून श्रेयस आणि वैदेहीचा उत्कर्ष थांबवायला हवा, पण यात माझी मदत कोण करणार? तो गायधनी पण देश सोडून निघून गेलाय, काय करायचं तेच कळत नाहीये. पास आता हेच करायचं. हाच उपाय नेस्तनाबूत करेल त्या वैदेहीला. हॅलो कन्या, रिकामत ऑटो आजवत नाही. वैदू अग ये ना लवकर. आले बाबा, गरम गरम पोळ्या. काय काय बनवतेस? काय काय मस्त वास सुटलाय. वासानेच कडकडून भूक लागली मला. म्हणजे काय? अरे माझी बायको आहे सुगरण. तुझी बायको? जेवण कोणी शिकवले तिला? आठवतात ना पोळीचे नकाशे, हा भाजीत गुळ, काय रे आजी? पण आई एक गोष्ट मात्र आहे, तू जे जे काही शिकवलंस ना ते सगळं तिने लगेच आत्मसात केलं, आणि तेही स्वतःच्या स्टाईलनी. आणि म्हणूनच मला माझ्या बायकोचा अभिमान आहे, आणि तिने आज दाखवून दिले की ती घर आणि ऑफिस तितकंच चांगलं सांभाळू शकते. अरे सोन्या, चांगल्या सुनांची परंपरा आहे पाटकर घराण्यात. हा आता एखादा अपवाद असू शकतो म्हणा. ते आमचं दुर्दैव म्हणायचं. जाऊ दे, चल ग वाढायला घे. आहा हा हा, बाबा तुम्हाला जेवण सॉलिड आवडणार आहे. तुमच्या आवडीची भाजी बनवली वैदूने. हो आलास मयुरेश. अग काय, अग शेगडी आणली. बर झालं आणलीस. बाकी सगळं होतं फक्त शेगडीच नव्हती. म्हटलं होतं आज तरी घरी जेवण करता येईल, पण आपलाच पत्ता नव्हता. मग पोळी भाजी आणली. आणलीस ना, दे ना, मला खूप भूक लागली. उद्या थांब ना, प्लेट तर आणू दे. श्रेयस, अजून एक भाजी आहे, तुला कोणती हवी ती बघ. वालाची भाजी आज जंगी बसे तुटून पडा. भाजी कुठली आणलीस? फ्लॉवर बटाटा आहे. शी, तुला माहिती ना मला ही भाजी आवडत नाही. अन्नाला शी म्हणू नये अनु. मग तर रसावं लागतं असं. आजचा दिवस खाऊन घे, उद्यापासून माझं काम चालू होत आहे. उद्याच्या दिवसात काही ऍडव्हान्स मिळाला तर ठीक आहे, नाही तर पगाराच्या दिवसापर्यंत ऍडजस्ट करावं लागेल. वैदी तू काय विचार केलास? कशाबद्दल? तू श्रेयसचं ऑफिस जॉईन करणार आहेस ना? नाही, त्याने अजून तरी काही कळवलं नाहीये. बघू आता पुढे काय करते. एक गोष्ट लक्षात ठेव वैदी, संधी जेव्हा समोरून येते ना तेव्हा ती खूप लहान वाटते, पण ती संधी हातातून गेली ना की त्याचं महत्व किती मोठं आहे ते नंतर लक्षात येत. ऐक, आणि बाबा तिने नोकरी स्वीकारली ना तर मला बरंच होईल ना, तितक्याच माझ्या जबाबदाऱ्या जरा हलक्या होतील. नाही हे एकच कारण नाही काही, बायको सतत बरोबर राहील हेही कारण आहे त्याच्या बरोबर. खूप हसू येते ना वैदेही तुला. घे घे, खूप हसून घे, कारण शेवटी हाच आनंद तुझ्या मुळावर उठणार आहे.
का बोलवलं आम्हाला? हा हो बसा ना, आली तू है काय सकाळी सकाळी काय पसारा काढून बसलात? सांगतोय थांब रे बाबा, गंमत आहे. काय शोधताय? काय काय घ्यायचं तर शोधत. हा सापडलं. हे माझ्यासाठी खूप लकी पेन आहे. माझं पहिलं प्रमोशन झालं ना तेव्हा माझ्या बॉसने मला दिलं होतं. वाव. आणि आज हे मी माझं पेन माझ्या लाडक्या सुनीला देतोय. बाबा वा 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 वा, काय कौतुक चाललंय सुनेच. लकी तुमची सुना. वा थँक्यू सो मच बाबा. हे तुमचं लक तर माझ्या बरोबर राहणारच आहे, पण याला मी तुमचा आशीर्वाद समजून जवळ ठेवीन. वा अशीच बेटा तुझी भरभरा ठकते. मग मी थांबतो. बघतो हृदय मॅडम कुठे उठताय बघतो. आम्ही आता नमस्कार. कालचं प्रेझेंटेशन आमच्या दळवी साहेबांना खूप आवडलं म्हणून त्यांनी बुके आणि गिफ्ट पाठवलं. बरं द्या. नाही नाही तुमच्यासाठी नाही, काल तुमच्या मिसेस आल्या ना त्यांच्यासाठी, त्यांच्या हातातच द्यायला सांगितलंय. अहो वैदे मॅडम इकडे या जरा. काय रे? हा कालचं प्रेझेंटेशन आमच्या साहेबांना खूप आवडले, त्यांनी हा बुके आणि हे गिफ्ट पाठवले. कोणी पाठवलंय? आमचं एक फार इम्पॉर्टंट क्लायंट आहे. थँक्यू. चला बर का बाबा. गिफ्ट आलंय मॅडम साठी. बाईंनी काल जे उत्तम प्रेझेंटेशन केलं ना त्यामुळे खुश होऊन आमच्या दळवी साहेबांनी एक गिफ्ट आणि अमुखे पाठवलाय. बघा बाबा आजी, अहो कौतुकाचा वर्षा होतोय माझ्या बायकोवर. त्या वा ते उघड उघड तुझं गिफ्ट उघड बाई. हे बघ खरं तर या कौतुकाचं श्रेय ना तुला जातं. म्हणजे प्रेझेंटेशन जरी मी दिलं असलं ना तरी शिकवलंय कोणी, तयारी तूच करून घेतली होतीस की नाही मग तू उघड. हो पण शेवटी रणांगणामध्ये एकटं कोण लढलं? तू लढलीस ना. उघड. नाही आपण दोघांनी एकत्र उघडायचं. घे. बरं ठीक आहे चल उघड. अरे दोन बॉक्स आहेत. वाव वाव मस्त आहे ना गड. पकड पकड. बाबा मस्त आहे ना. खूप छान आहे ते दोन्ही घडे मस्त आहेत. खरंच रे देवा, आता कुणाचीही वाकडी नजर न पडो रे माझ्या सोन्यासारख्या नातवावर आणि माझ्या सुनेवर. मी पण बघते श्रेयस, किती दिवस तू आपल्या बायकोचं असं कौतुक सहन करू शकतोस ते. स्वप्नांच्या पलीकडे